एवढंच तर पोट भरलं? पोट भरलं का? हो, तुझं प्रेम भेटलं ना त्याने पोट भर झालं बाई एकदम वरपून. तुला करणार का? ये ना तुला भेटायला, तू ये मला भेटायला. तुमचं लग्न तर मला पूर्ण कर. बाई गप रे. लग्न परत तुमच्या प्रोसेस, बाई नाव ठेवायचे, बारसट. पागल झालाय का? नाही हे नाही, त्याची 4 तुझी 3. बाई काय प्रकार? काय प्रकार? एवढंच तर पोट भरलं?